मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या सासूबाईंनी म्हणजे सौ उमा कुबडेंनी केलेली खेकड्यांचा रस्सा किंवा कुर्लीचा रस्सा आपण पाहिलाय। आज आपण करणार आहोत त्यांचीच खासियत असलेली आणि त्यांनीच बनवलेली अशी रेसिपी तिसरे किंवा तसरे। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। चला तर मग करूया सुरुवात। यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया। आता आपण तिसरे कसे करतात ते पाहून घेऊया। शिंपलीतील मास्ट हे एका शिंपलीवर केलं जातं, यामुळे त्याला एक शिपी सुद्धा म्हणतात। तिसरे करलायला घेण्यापूर्वी ते स्वच्छ एकदा धुवून घ्यायचे आहे, कारण ते करलत असताना शिंपलीमधील पाणी जे असतं ते आपल्याला रश्श्यात वापरायचे आहे। गॅसवर पातेलं ठेवून त्यात 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे। या तेलात 7 ते 8 लसूण पाकळ्या चांगल्या ठेचून परतून घ्यायच्या आहेत। यात आता पाव चमचा हिंग घालायचा आहे। हिंग घातल्याने तिसरे पोटाला बाधत नाही। यात आपण आता एक शिपी केलेले तसरे घालायचे आहेत। यात आता तिखट, हळद आणि 3 ते 4 आमसुलं घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तसरे करलून आलेलं पाणी जे आपण ह्यात घातलेलं आहे ते मुळातच खारट असते, त्यामुळे आता मीठ घालताना थोडं कमीच घालायचे। गॅस फुल ठेवून हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि याला 2 मिनिटाची वाफ द्यायची आहे। 2 मिनिटं आपण छान वाफ घेतलेली आहे। आपल्याला जितका रस्सा हवा आहे त्या अंदाजाने पाणी घालून मीडियम फ्लेमवर आपल्याला 15 ते 20 मिनिटं झाकण घालून तसरे शिजू द्यायचे आहेत। 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत। आपले तसरे छान शिजले आहेत। आता यात आपण कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण घालायचं आहे। या वाटणाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। हे वाटण घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। चिरलेली कोथिंबीर घालून अजून 5 मिनिटं वाफ घेतली की आपले तिसरे तयार आहेत। हे अस्सल कोकणी पद्धतीने केलेले तिसरे किंवा तसरे तुम्ही नक्की करून पहा आणि ते कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की सांगा। धन्यवाद।